अशा प्रकारे काल आपण 9व्या अध्यायाचा या साधारण अर्धा अजून थोडं पुढे गेलो होतो आपण. पण मी थोडीशी मागे जाऊन मग पुढे आपण सुरुवात करणार आहोत. तर हे जे असुरी लोक आणि जे ज्यांचा विश्वास नाहीये आणि जे भगवंतानी सांगितलं की ज्यांना भगवंत कोण आहे ते जाणूनच घ्यायचं नाही, की जसं मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसहा राक्षसी मासुरीं चैव प्रकृती मोहिनीं श्रितः. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती यांचा सर्वांचा पराभव झालेला आहे. की तुम्ही अध्ययनाचं मग हे कुठल्या, हे जे लॉजिकल थिंकिंग किंवा हे म्हटलं जातं की ही शक्ती आहे किंवा कुठल्याही गोष्टीला न मानणं, तर हे कुठल्या आधारावर म्हटलं जातं? की तो अभ्यास केलेला असतो का? की तो अभ्यासाच्या आधारावर म्हटलेला असलं तर ठीक आहे, त्याला काही शास्त्रोक्त किंवा आता हे तुम्ही बघाल तर तुम्ही काही पुस्तकं पण वाचाल श्रीला प्रभुपादांची, की सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन, की प्रभुपादांनी याच्यावर शास्त्रोक्त दृष्ट्या सुद्धा पूर्णपणे हाताळलेलं आहे त्याला. आणि त्याला शास्त्राच्या आधाराने पूर्णपणे मी तुम्हाला बऱ्याच पुस्तकांची नावं देईन प्रभुपादांच्या, की जी अगदी छोटी छोटी सुद्धा आहेत. जसं भगवद्गीतेमध्ये पूर्णतः आपल्याला सगळं क्लॅरिफाय केलं आणि सगळ्या गोष्टींचा अगदी भगवंतांच्या स्वमुखातून त्यांनी खुलासा केलेला आहे. पण परंतु जसं आपण म्हणतो की इव्हन तुम्ही म्हणाल आसुरी वृत्तीचे लोक, तर रावणासारखं की त्रेतायुगामध्ये रावणाने सुद्धा शिवाचा भक्त होता रावण. शिवाची भक्ती केली त्याने मनापासून, पण मनात काय होती भावना, की मला देव व्हायचे. आणि ते कुठेतरी अहंकार, आणि तो खोटा अहंकार, दांभिक अहंकार होताच मनामध्ये. आणि म्हणूनच कुठेतरी श्री प्रभू रामचंद्रांकडून त्याचा नाश केला गेला. म्हणजे कुठेतरी ज्या मनातल्या भावना, जसं मी म्हटलं की शिशुपालाच्या मनात सतत कृष्णाविषयी भावना होती, पण कृष्णाला कायम शत्रू म्हणूनच द्वेष केला, मत्सर केला. आणि तो द्वेष मत्सर कुठे घेऊन गेला, तर शेवटी अधःपतनाला. आणि कृष्णाने सांगितलेलं की मी 100 अपराध माफ करीन, पण परंतु ती मूळ वृत्ती हो. आणि जर त्या अज्ञानू तामसी वृत्तीतनं त्याला बाहेरच यायचं नव्हतं, जसं मी तेव्हा ती कथा पूर्ण सांगताना तुम्हाला राहिली. परंतु शिशुपालाचा जन्म हा असा झाला होता की तो बाळ असताना त्याला 4 हात आणि 2 पाय, म्हणजे असा ऍबनॉर्मली त्याचा जन्म झाला होता. आणि त्याच्या आई वडिलांना खूप क्लेश होत होते हे बघून. परंतु अशी आकाशवाणी झाली होती की या मुलाला जो पहिल्यांदी पाहिल आणि ज्याचा स्पर्श होईल तेव्हा त्याचे हात गळून पडतील. अशा प्रकारे कारण अदरवाईज त्या म्हणजे ते आई वडील इतके म्हणजे खूप क्लेश त्यांच्या मनाला होत असतात की कशा प्रकारे आपण या मुलाला वाढवायचं. आणि त्यामुळे आणि हा कृष्णाचं म्हणजे भगवंत हे त्यांच्या आत्याचा मुलगा शिशुपाल हा. आणि मग जेव्हा कृष्ण प्रत्यक्ष जेव्हा बारशाच्या वेळी त्या मुलाला बघतात आणि जेव्हा त्याला हात लावला जातो, तर तेव्हा ते हात त्याच्यातनं गळून पडतात. आणि त्या मुलाला कुठेतरी म्हणजे शिशुपालाला कुठेतरी म्हणजे नॉर्मल होतो शिशुपाल. परंतु हीच आकाशवाणी आणि तीच वाणी झालेली असते की याच्याच हस्ते, याच्याच हाताने याचा वधही होणार आहे. आणि म्हणून त्याला प्रार्थना करते आत्या त्याची की तू याचा वध करू नको, माझ्या मुलाला तू मारू नको, असं सांगितलेलं आहे. परंतु त्याने सांगितलं की याची जर द्वेष, याची जर वृत्ती अशी असेल, मी त्याचे 100 अपराध माफ करेन. जर त्यांनी 151चा तो अपराध केला तर मग त्याला गय नाही, मग त्याला क्षमा नाही. आणि तसंच झालं. जेव्हा त्यांनी 100 अपराध पूर्ण श्रीकृष्णांनी त्याचे वेळोवेळी माफ केलेले होते. पण जेव्हा युधिष्ठिरांनी पूर्ण युद्ध झाल्यानंतर जो यज्ञ केला होता, तो राजसूय यज्ञामध्ये जेव्हा त्यांनी भगवंतांना त्यांची महात्म्य, त्यांच्या महात्म्यानी की त्यांना अर्पण आणि त्यांना प्रार्थना या सूर्यामध्ये जी द्यायची होती, आणि या यज्ञाचं जे प्रार्थना त्यांना भगवंतांच्या म्हणजे त्यांना या जागी बसवलेलं होतं कृष्णाना, ते बघून या शिशुपालाचा तो द्वेष आला. आणि त्या द्वेषापायी त्यांनी खूप चुकीचे आणि अपशब्द तो बोलायला लागला कृष्णांविषयी. आणि हे अपशब्द ऐकून संपली होती त्याची 100 अपराध त्याचे आधीच झालेले होते. भगवंत तिथे बसलेले होते आसनावर. आणि म्हणून मी तेव्हा ती हे दाखवली होती, तो तुम्हाला आठवत असेल तर काही त्या अध्यायामधला, मला वाटतं 4थ्या का 5व्या अध्यायामध्ये आपण बघितलेलं. तर त्याच्यामध्ये त्या चित्रामध्ये भगवंतांनी त्याचं, मग सगळे चिडतात की जेव्हा भगवंतांना हे अपशब्द वापरले जातात भर सभेमध्ये, तेव्हा सगळे अंगावर धावून जातात शिशुपालाच्या. पण भगवंत सगळ्यांना शांत करतात की सगळ्यांनी शांत राहा, मी बघतो काय करायचं ते. आणि मग भगवंत दुसरं तिसरं काही न करता सुदर्शन चक्र त्याच्या अंगावर सोडतात आणि त्याचा शिरच्छेद केला जातो.
पण सांगण्याचं महत्वाचं कारण हे, की त्या यज्ञाच्या ठिकाणी हे घडलेलं आहे, तर एक रक्ताचा थेंबही तिथे पडत नाही. भगवंत ही काळजी घेतात, की तिथे रक्तपात होत नाही कुठल्याही प्रकारचा, कारण ती पवित्र जागा असते. तिथे यज्ञाचं पण तिथे त्याचे अपराध भरलेले असतात. त्यामुळे ती त्याची डेस्टिनीच असते, की त्याचं मरण तिथे लिहिलेलं असतं. परंतु रक्ताचा एक बूंद म्हणजे एखादी ड्रॉप पण तिथे पडत नाही. आणि एखादी थेंबही न पडता त्याचा चिरच्छेद केला जातो आणि अशा प्रकारे शिशुपालाचा वध केलेला आहे, की कुठेतरी मत्सरी भावना, कुठेतरी द्वेषयुक्त आणि अशा प्रकारे म्हणजे ज्या आसुरी भावनेने हे युक्त झालेले असतात, त्यांचा क्रियाकलाप, फलदायी क्रियाकलाप, या सगळ्यांनी त्याचा पराभव झालेला असतो. कारण कुठेच ज्ञान घेण्याची इच्छा, कुठेही वेदाध्ययन, कुठेतरी पुढे जाऊन शास्त्राचा अभ्यास हा केला जात नाही. आणि मग हे जे लोक असतात हे आसुरी आणि नास्तिक प्रवृत्तीचे. अशा प्रकारे पुढे सुद्धा महात्म्य, जे महात्म्यांबद्दल मी सांगितलं, जे तुम्हाला ईश्वरपुरीचे हे माधवेंद्र पुरी यांची कथा मी काल सांगितली तुम्हाला, की इतके शुद्ध भक्त, की इतकं भगवंतांशी एकरूप झालेले होते, की त्यांना आपलं शरीर आणि मन, आत्मा वेगळा आहे जाणवतच नव्हतं आणि म्हणून खाण्यापिण्याची सुद्धा शुद्ध नव्हती त्यांना, की जी भगवंतांनी त्यांची, आणि हीच काळजी हे जे भगवंत सांगतायत वेळोवेळी, की मी आहे तुमची काळजी घ्यायला, तर भगवंतांनी काय जपलं, की त्यांना जपलं, त्यांची भक्ती जपली. आणि म्हणून ही, कारण पूर्ण तन मन धनाने भगवंतांची शुद्ध भक्तीमध्ये ते रमलेले होते. आणि अशा शुद्ध भक्तीमध्ये रमलेल्या भगवंत भक्ताला ते पूर्णपणे संरक्षण देतात आणि त्यांची काळजी घेतात, की त्यांच्या बालकाच्या रूपामध्ये येऊन त्यांना दूध देतात आणि त्याच्यानंतर त्यांना प्रचिती देऊन प्रत्यक्ष त्यांच्याकडून कृष्णाच्या मंदिराची स्थापना केली जाते. तर असे हे शुद्ध भक्त, असे पुढे जाऊन आपण बघतोय, की स्वतः श्रीला प्रभुपाद, ज्यांनी या कृष्ण भावनेचा प्रसार केला आणि ज्यांनी कृष्ण भावना ही अगदी जागोजागी जगामध्ये प्रत्येक प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ही कृष्ण भावना फुलावी. सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रतः नमस्यंतश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सदैव माझा महिमा जपत दृढ निश्चयाने प्रयत्न करीत माझ्या पुढे नतमस्तक होऊन जे महान आत्मे नित्य माझी भक्तिभावाने पूजा करतात. की स्वतः पूजा करतात आणि किती कीर्तनामध्ये, आणि प्रत्येक, की त्यांनी संकीर्तन हे प्रभुपादाने सुरू केलं, की बघा ते नाचतायत बघा भक्तांबरोबर, आणि हा नाचांमध्ये संकीर्तन आणि हा नामजप केला जातोय. आणि बघा कीर्तनामध्ये इतके मग्न झालेले आहेत, की कुणालाही कुणाचा कशाचीही शुद्ध नाहीये आणि इतकं पूर्ण तहान भूक सगळी भगवंतामुळे हरपलेली आहे. आणि पूर्णपणे हे कीर्तनामध्ये आणि पूर्णपणे भक्तीमध्ये, अशा या दृढ भक्तीमध्ये पूर्णपणे भक्तिभावाने त्यांची पूजा केली जाते. आणि मग असे महात्मे जे आहेत, आणि त्याच्याच बरोबर जसं मी आसुरी वृत्तीचे, की त्या प्रभुपादांनी त्यांचं वर्गीकरण, भगवंतांनी सांगितलं, की त्यांचं वर्गीकरण अजूनही 3 अशा प्रकारची लोक आहेत. जसं मी म्हटलं, की जी लोक ज्यांना भगवंतांची पूजा करायची, भगवंतांची भक्ती करायची आणि त्या भक्ती मार्गावरती कुठल्या 4 प्रकारची लोक जातात. तर या 4 प्रकारच्या लोकांमध्ये आपण अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू यांची उदाहरणं सह आपण बघितलं, आपण अभ्यास केला. आणि त्याच्याच बरोबर जे मूढा, नराधम या लोकांना, की नास्तिक, आसुर, मगाशी मी सांगितलं, की जे अगदी पूर्णपणे अज्ञानामध्ये बुडालेले आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं पुढे जायचं नाही. अर्ध्या हळकुंडात पिवळे, की मी म्हणेन ती पूर्व दिशा आणि मी म्हणतोय हे बरोबर आहे. मग नाहीयेत तर नाहीयेत, पण कुठला आधार आहे त्याला? तुम्ही अभ्यास केलाय, कारण वेदांत वेदांचा अंत हा कृष्ण आहे. तुम्ही कृष्णाला जाणण्याचा प्रयत्न केला आहे. परमेश्वराला जाणण्याचं, परमेश्वर हे सगळ्याचं मूळ कारण आहे. याला जाणण्याचा कधी प्रयत्न केला आहे का? मग तुम्ही कुठल्या स्वरूपामध्ये म्हणताय? आणि म्हणूनच परब्रह्म नाही तर ब्रह्म नाही तर परमात्मा नाही, प्रत्यक्ष भगवान या रूपामध्ये जे भक्त या भक्तांविषयी भगवंत आता सांगताय, की ज्यांना मनुष्य रूपामध्ये भक्तांनी बघितलेलं आहे आणि मनुष्य रूपामध्ये याचा स्वीकार केलेला आहे. भगवंत हे मनुष्य रूपात आहे आणि ह्या भगवान या रूपाचा आहे असं भक्ती केलेली आहे आणि या भगवान रूपाची भक्ती करून ते पुढे गेले. आणि पुढे सांगतायत, की हे जे 3 म्हणजे ज्यांनी भक्ती केली नाही, भक्तीच्या न मार्गावर असणारे अजूनही 3 प्रकारामध्ये यांचं वर्गीकरण केलं गेलंय. तर ते प्रभुपाद सांगतायत, की या वर्गीकरणामध्ये कोण येतात, की ज्यांनी स्वतःलाच ईश्वराचं रूप समजलंय आणि स्वतःचीच उपासना करतायत. तुम्ही बघाल, की मूर्तीपूजा आपण हल्ली बघतो, की व्यक्तिपूजा. मूर्तीपूजा तर ते ज्यांना ब्रह्म त्याच्यात दिसतो, मग भगवंतांनी सांगितलंय, की ही लोकं सुद्धा मग ती कुठेतरी खूप सत्कर्माने जातायत आणि खूप सन्मार्गाने जातायत, की ज्यांनी देवी-देवतांची पूजा केली आहे, की जी मलाच येऊन मिळते ही पूजा. मग हे सगळे सन्मार्गावर आहेत आणि हे चांगली गोष्ट करतायत. कुठेतरी सकर्माने करत असली तरी ती
त्यांच्या सकाम कामाने करत असली तरी ती कुठेतरी भक्तीच्या मार्गावरती चाललेली आहे आणि ती कुठेतरी अकर्माने वाटचाल करते. परंतु जे लोक स्वतःलाच देव समजतात आणि आपली स्वतःची उपासना करतात, मग असा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रकारची की परमेश्वराला स्वतःच्या काल्पनिक पद्धतीने, मग ते ब्रह्म नाही, परमात्मा नाही, भगवान नाही, तर स्वतःचीच काल्पनिक काहीतरी, स्वतःच्या काल्पनिक भावनेने काहीतरी भगवंताला समजायचं आणि त्याची मग पूजा करायची. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मग आपण बघतो की दांभिक, ढोंगी आणि कितीतरी तुम्ही बघाल की मग शेंदुराचा एक दगड घ्यायचा आणि त्या शेंदूरच्या म्हणजे दगडाला एका शेंदूर फसायचा आणि मग लोकांना अशा भावनांशी खेळायचं, लोकांना फसवायचं, असं आपण बघतो या कलियुगामध्ये. की कधी की अशा मार्गाने सुद्धा, की कुठल्या मार्गाने तुम्ही या, की तुम्ही पैसा अर्थार्थ किंवा तुम्ही मिळवताय स्वतःला पोट भरण्याचं साधन, परंतु त्याला कुठला मार्ग आहे, मग ते किती चुकीची गोष्ट आहे. आणि मग तिसरं जे विश्वरूपाला समजतात, मग हे विश्वरूपाचं आपण पुढे जाऊन बघणार आहोत. तर या चित्रामध्ये तुम्हाला विश्वरूप दिसतंय. विश्वरूप आता 11व्या अध्यायामध्ये आपण विश्वरूपावर येणार आहोत. परंतु या विश्वरूपाला समजलं जातं आणि मग या विश्वरूपा हे हे परमेश्वराचं खूप काय म्हणतो ना आपण, तात्पुरतं रूप आहे आणि त्याला खूप चांगल्या भावनेने नाही. म्हणजे भगवंतानी त्याच्यामध्ये तुम्ही बघाल 11व्या अध्यायामध्ये पूर्णपणे आपण विश्वरूपा संबंधातच बोलणार आहोत. पण ते खूप भयंकर असं की ज्याला अर्जुन घाबरला होता नंतर. मग त्या रूपाला हे कारण भगवंत हे माधुर्याने भरलेले आहेत. भगवंतांचा जो भाव आहे ना, तो माधुर्य भाव आहे आणि तो प्रेमाचा भाव आहे. आणि मग कुठेतरी या विश्वरूपाला म्हणून ते मानलं नाही जात. परंतु असे जे लोक आहेत आसुरी आणि ज्यांच्या वृत्तीमध्ये मग ती आसुरता आणि ती गोष्ट जे आपण म्हणतो ना दांभिकपण किंवा चुकीच्या गोष्टी भावना आहेत, मग ते मानतात त्याला. तर पुढे जाऊन आपण 11व्या अध्यायात नक्की याचा अभ्यास करणार आहोत आणि मी नक्की याच्यातला फरक आणि काय सांगितलंय परमेश्वरांनी नक्की ते आपण नक्की तिथे चर्चा करणार आहोत त्याची. आणि मग पुढे जाऊन भगवंत आता सांगतायत की पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं परम पवित्रम ओंकारम रुक्साम यजुरेव च. परमेश्वर सांगतायत की मी या जगाचा माता, पिता, आधार आणि सर्वच मी या जगाचा आहे. आणि सर्व मी जे ओंकारातलं अक्षर आहे की सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि ऋग्वेद यांचा वेदांचा अभ्यास आणि या वेदांमधला ओंकार, या वेदांमधला ओंकार मीच आहे, की सगळ्या सृष्टीचा आधार, सृष्टीला आधार देणारा. आणि मग जो वेदांचा अध्ययन करतो त्याला श्रीकृष्णाची कृपा लाभलेली आहे आणि तोच कुठेतरी श्रीकृष्णांना शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि अशी ही ज्ञानाची, की मी या विश्वाचा पिता, आई, आधार, नातवंड, म्हणजे त्यांनी एक आता हे नातवंड हा शब्द इथे अप्रोप्रिएट मला वाटत नाहीये, कारण कुठेतरी कधी कधी टायपोग्राफिकल, की पितामह म्हटलंय, माता, पिता, आधार आहे मी या जगाचा. मी ज्ञानाची वस्तू आहे, शुद्ध करता आहे, ओंकार अक्षर आहे. मी साम, अथर्व, मी साम आणि यजुर्वेद देखील आहे. तर अशा प्रकारे सगळ्या वेदांचा, की या वेदांचा अध्ययन करणारे जे ज्यांच्यावर श्रीकृष्णाची कृपा आहे, तर या वेदांच्या अध्ययनामध्ये मी आहे आणि या सगळ्यामध्ये माझं रूप आहे आणि मी या सगळ्याचा आधार आहे, मी या सगळ्याचा बेस आहे. आणि असं भगवंत प्रत्यक्ष स्वमुखाने सांगतायत की वेदाचा अभ्यास, हा वेदाचा अंत हा भगवंत स्वतः आहेत, परमेश्वर आहेत. आणि परमेश्वरांनी सांगितलं की याच्या उत्पत्तीचं, आणि म्हणून मग मी ध्येय, पालनकर्ता, गुरु, साक्षीदार, निवासस्थान, आश्रय आणि सर्वात प्रिय मित्र आहे. मी सृष्टी आणि संहार आहे, सर्व गोष्टींचा आधार आहे, विश्रांतीची जागा आणि शाश्वत बीज आहे. बघा भगवंत काय सांगतायत की मी पालन करता तर आहे, मी माता, पिता आणि तुमचा गुरु आहे, साक्षीदार आहे. परंतु मी जेव्हा सृष्टीमध्ये आणि सृष्टीचा प्रलय झाल्यावरही तुम्हाला विश्रांतीचं स्थान आहे. आणि मी तुमचा परम मित्र आहे, जे शांती सूत्रामध्ये सांगितलेलं आहे की मी सर्वोच्च नियंत्रक आहे, मी परम सखा आहे आणि मी परम आनंद आहे. आणि मग शाश्वत जग आणि असत जग, म्हणजे सत आणि असत या सर्व जगाची निर्मिती माझ्याकडे. आणि मी मृत्यू देखील आहे पुढे जाऊन. मी हे अर्जुना, मी उष्णता, पाऊस आणि दुष्काळ नियंत्रित करतो. मी अमर आहे आणि मी मृत्यू देखील आहे. मग मृत्यू देखील भगवंत स्वतः प्रत्यक्ष मृत्यूचं दर्शन देताना सुद्धा भगवंत प्रत्यक्ष मृत्यू आहे. आणि माझं अस्तित्व असणे नसणे दोन्ही माझ्यामध्ये, की भगवंतांचं या भौतिक सृष्टीचं किंवा भौतिक जगाचं अस्तित्व असणं नसणं हे सगळं माझ्यामध्ये आहे, माझ्या तत्वामध्ये विलीन झालेलं आहे. आणि मी या सगळ्याचा परमभोक्ता आहे, मी एन्जॉयर आहे, मी अलिप्त आहे, मी इंडिपेंडेंट आहे, मला कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये या सृष्टीवरती, परंतु याची निर्मिती मी अकर्ता आहे.
आणि मग काय काय कशाशी संबंध निगडीत आहे हे भगवंतांनी सांगितलं आहे, की मी कुठे कुठे आणि मी काय आहे हे भगवंत प्रत्यक्षपणे आपल्याला सांगता आहेत, की सत असत आणि मग मूर्तिमंतामध्ये पण आहे, मृत्यूमध्ये पण मीच आहे. आणि अशा प्रकारे सत असत या दोन्ही जगाचा निर्माता मीच आहे. आणि मग पुढे जाऊन भगवंत सांगतायत की जे वेदांचे अध्ययन करतात आणि सोमरस पितात, स्वर्गीय ग्रहांचा शोध घेतात, ते अप्रत्यक्षपणे माझी पूजा करतात. आणि मग ते इंद्राची ते इंद्रांच्या ग्रहांवर जन्म घेतात, जिथे ते ईश्वरी आनंद घेतात. म्हणजे कसं होतं, की एखादा व्यक्ती पुण्य करतो, एखादी व्यक्ती अगदी पृथ्वी तलावर असताना की खूप दान धर्म आणि खूप त्यांनी केले, खूप दान धर्म करून पुण्य कमवतोय. मग ते सकाम कर्म का असे ना, पण ते पुण्य करतोय. आणि ते पुण्य करताना वेदांचं अध्ययन केलं जातंय, शास्त्राचा अभ्यास केला जातो आहे, आणि या सगळ्या रसाचं पान रसपान केलं जातंय, आणि या अध्ययनाचा अभ्यास केला जातो. मग अभ्यास केल्यानंतर त्याला जरी तो भक्तीच्या मार्गावर नसेल, तो कुठेतरी काय आहे, तो सकाम, तो काम कर्म हे त्याच्या चांगल्या पद्धतीने करतोय. आणि म्हणून मग त्याला कुठेतरी स्वर्गीय लोकाची प्राप्ती होतीये. आणि या स्वर्गीय लोकाच्या प्राप्तीनंतर काय होत आहे, तर तो स्वर्ग लोकामध्ये जाऊन ती सुख उपभोगतोय. जेव्हा त्यांनी अशा प्रकारे स्वर्गीय इंद्रिय सुखांचा आनंद घेतला, तेव्हा ते पुन्हा या नश्वर ग्रहावर परतले. अशा प्रकारे वैदिक तत्वाद्वारे ते केवळ चकचकीत आनंद प्राप्त करतात. बघा, हे सायकल दाखवलीये, याचं चित्र मी तुम्हाला छान एक्सप्लेन करते आता. भगवंत म्हणतायत की तुम्ही चढाल पुन्हा, ही चढाल तुम्ही सायकल, की तुम्ही चांगली कर्म केलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला स्वर्गलोक मिळेल. तुम्ही तिथे स्वर्गलोकात जाल, आनंद घ्याल. जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू जेव्हा जिंकशील, हरशील, तर तुला जिंकलास तरी कसं होणार आहे, कारण तू जिंकल्याचं चांगलं कर्म केलंयस आणि तुला या पृथ्वी लोकावरती राज्य करता येणार आहे. तू हरलास तरी तुझा नाश झाला, तुझा वध झाला, तरी तुला इंद्रलोक मिळेल, स्वर्गीय लोकामध्ये तू स्वर्गीय आनंद घेणार आहेस. पण पुन्हा काय होणार आहे, पुन्हा ही सायकल चढावरनं खाली येणार आहे हो. कारण ती वर गेली आहे, पण स्लोप आहे तो. आणि जेव्हा भरेल ना, तो चढावरती गेल्यानंतर जेव्हा तुमची पुण्यकर्म संपतील, की झालं आता, की आता पुण्यकर्माच्या एवढ्या-एवढ्या तुम्ही काळाने स्वर्गीय सुख उपभोगली आहेत. पण पुन्हा तुम्ही त्या स्लोपवरनं खाली येऊन आणि पुन्हा तुम्ही त्या मृत्यूलोकामध्ये, पुन्हा तुम्ही या पृथ्वी लोकावरती आहात. असा हा चढ-उतार आहे हो. सायकल चढावरती जाणार आहे, पण पुन्हा स्लोपवरनं खाली उतरणार आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की कुठल्याही लोकामध्ये मग या भूतलावरती असा, तुम्ही स्वर्गीय लोकामध्ये असा, आणि नरकामध्ये तर नरक यातना आहेत, त्या भयंकर यातना आहेत मग. तशा प्रकारे या स्वर्गीय लोकामध्ये जरी राहिलात, तरी पुन्हा तुम्हाला या भूतलावरती यायचंच आहे. परंतु जेव्हा तुम्ही अध्यात्माच्या मार्गाने, जेव्हा तुम्ही भक्तिभावाने, कृष्ण भावना सहित तुम्ही ते कर्म कराल, तेव्हा तुम्हाला नक्कीच या भौतिक सुखातून असं अगदी पूर्णपणे मुक्ती मिळणार आहे. आणि तुम्हाला या कुठेतरी या सगळ्या त्रैगुणिक अशा प्रभाव असणाऱ्या भौतिक जगामधून नक्की मुक्ती मिळणार आहे, आणि कुठेतरी तुम्ही गोलोकाकडे प्रवास करणार आहात. आणि तुम्हाला गोलोक असा आनंद असणाऱ्या, की जिथे सगळं आनंदी आहे, आणि जिथे कृष्ण भगवंत सगळे सख्यांशी खेळतायत आपल्या, आणि आपल्या सख्याबरोबर खेळतायत, जिथे सूर्यचंद्राची गरज नाहीये, जिथे प्रकाश हा भगवंतांपासून प्रकाश आहे. मग तिथे इलेक्ट्रिसिटी नकोय, लाईट नकोय, तिथे सगळं भगवंतांपासून आहे. असं हे गोलोक. आणि हा असे आनंदाने भरलेलं भगवंतांचं जे वृंदावन, भगवंतांचं जे गोलोक आहे, तिथे भगवंत आपली वाट बघतायत, आणि तिथे आपल्या स्वागतासाठी भगवंत तयार आहेत. म्हणून म्हणतायत, या भौतिक सृष्टीमध्ये जर तुम्हाला राहायचं नसेल, तर तुम्ही नामस्मरण करून तुम्ही तुमच्या आध्यात्मिक मार्गावरती राहा, आणि कुठेतरी तुम्ही सकाम कर्म करता करता तुम्ही अकर्माकडे वळा. भगवंत हे अगदी, म्हणून हे सायकल. आणि म्हणून हे, की जत्रेतलं तुम्ही बघत असाल, की तुम्ही वरती जाल, थोडा वरती झाल्यानंतर मला सांगा, एक चक्कर मला, दोन चक्कर, आपण तुम्हाला कसं वाटतं? शेवटी तुम्ही खाली येता, आणि त्या खाली येण्यामध्ये किती भयंकर असतं ते. आणि मग ते सायकल पुन्हा तसंच चालू राहतं. आणि तसंच या भौतिक जगाचं आहे, की पुन्हा जन्म, मृत्यू, जरा, व्याधी यामध्ये तुम्ही अडकलेले असता. अशा प्रकारे केवळ चकचकीत आनंद प्राप्त करता येतात, आणि पुन्हा या इहलोकामध्ये, या भौतिक जगामध्ये पुन्हा जन्म घ्यावा लागतो. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे,
ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे आहे ते पण जपतो. LIC आहे हो. हां, LICची पॉलिसी आहे. योगक्षेमम वहाम्य. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. हो की नाही? की त्याच्यामुळे कराल तर इन्व्हेस्टमेंट आहे ही तुमची. त्याच्यामुळे तुम्हाला आयुष्यभर तर त्याच्यातनं आनंद मिळेलच. ज्या तुम्ही कृष्ण भावनेने आणि ज्या तुम्ही भक्तिभावाने ज्या ज्या गोष्टीने ते कर्म कराल, तुम्ही त्याचं फळ उपभोगा, तुम्ही ती सेवेचा आनंद घ्या, तुम्ही ते फळ पण नक्की उपभोगा. भगवंत म्हणतायत, की गेल्या अध्यायाच्या शेवटी आपण की तुम्ही ते भगवंतांचं मग तुम्ही ते कर्म जरी त्याच्यातलं फळ मिळालं तरी त्याच्यावर अधिकार आहे आणि तुम्हाला ते वाटणारच नाही खूप की तुम्ही अगदी काय म्हणतात ना फळासहित तुम्ही करताय आणि कुठेतरी ती भावना नसेल. कारण तुमची अकर्माकडे वाटचाल आहे आणि म्हणून हे भगवंत सांगतायत की तुम्ही जेव्हा या भक्तिभावाने जी सेवा कराल तेव्हा मी तुमच्या बरोबर आहे आणि मी तुमचं रक्षण कसं करतोय तर तुमच्याकडे जे नाही आहे ते पण तुम्हाला आणून देईल. जे योग्य आहे ते मी तुम्हाला आणून देईल. जे तुम्हाला हे मला ते पाहिजे, मला हे पण पाहिजे, मला ते पण पाहिजे, साड्या आहेत कपाटामध्ये भरपूर, पण तरी पण मला अजून साड्या आणायच्यात कारण मला या लग्नाला जायचंय, या मुंजीला जायचंय. अहो पण आहे की त्याच्यात नाही समाधान मानत आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की जे योग्य आहे ते मी तुमच्याकडे नक्की आणून देईन तुम्हाला आणि जे तुमच्याकडे आहे ते पण मी जपेन आणि त्याचं पण मी जपणूक करीन. मी तुमची काळजी घेईन, मी रक्षण करेन, त्या गोष्टीचं नक्की रक्षण करेन. आणि म्हणून मग कुठेतरी ते LICची पॉलिसी सारखं आहे की तुम्ही ते आत्ता केलं तरी तुमची सेवाच आहे आणि तुम्ही ते नंतर केलीत तरी तसं वैष्णवाविषयी तेच सांगितले की वैष्णव म्हणजे भक्ती करतात आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची तर एक मुलगा असेल, एक प्रिन्स असेल आणि एक वैष्णव असेल. तर एक साधा माणूस मग मुलगा आणि प्रिन्स म्हणजे साधारण एकाच यानी की जेव्हा त्या मुलाला कर्म केलं जाईल आणि मग मरण येईल तर कसं होईल की तुम्ही सकाम कर्मानी करताय की माझ्या गोष्टीमध्ये मी आनंद घेतोय आणि मग आनंद घेऊन कुठेतरी पुण्य करून आणि मग मरण आलं तरी मग ते स्वर्गीय लोकामध्ये किंवा एक नॉर्मल गोष्टीने की भक्तिभाव नसेल त्याच्यामध्ये मग त्या कामामध्ये भक्तिभाव नसेल आणि ते जर नुसत्याच कर्माने केलं गेलं तर ते नुसतं कर्म असेल आणि जास्तीत जास्त कुठे तर ते सकाम कर्म असेल आणि एक चांगलं जसं मी तुम्हाला म्हटलं की हे पुण्य आत्मे मग त्यांना काय मिळतं तर स्वर्गलोक मिळतो आणि त्याच्यामध्ये ही सुख उपभोगली जातात. परंतु एक वैष्णव हा वैष्णव कशा प्रकारे प्रार्थना करतो तर वैष्णव जे भक्तिभावामध्ये आहे ते भक्तिभावामध्ये म्हणतात की मला आत्ता सुद्धा मी भक्तिभावात जरी मी मेलो तरी मला परवा नाही कारण मला सेवाच करायची आणि तिथेही मला सेवेचाच आनंद मिळणार आहे की भगवंतांचं मला मिळणार आहे भगवंतांची भक्ती करायला मिळणार आहे मला सेवा करायला मिळणार आहे आणि म्हणूनच त्यांच्याकडे म्हणून भगवंत अशा प्रकारे अशा भक्तांची काळजी घेत आहेत की त्यांच्याकडे काही उणं असेल तर ते त्यांना देत आहेत आणि त्यांच्याकडची सगळी भक्तीचं रक्षण करतायत आणि जपतायत. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्वितः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हे कुंतीच्या पुत्रा मनुष्याने इतर देवांना जे काही अर्पण करावे ते खरोखर माझ्यासाठीच आहे परंतु ते खऱ्या अर्थाने अर्पण केले जाते. तर कसं सांगितलं जातं की जेव्हा भगवंताला म्हणजे जसं आपण तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की यज्ञ केले जातात हे यज्ञ केले जातात तेव्हा विष्णूसाठी यज्ञ केले विष्णू संतुष्टीसाठी ते यज्ञ केले जातात. मग इंद्राला वरुणासाठी जसं मी म्हटलं सरस्वती लक्ष्मी आणि या सगळ्या गणपतीला किंवा खूप रुद्राभिषेक केले जातात आणि प्रत्येक एका भावनेने हे सगळ्या गोष्टी करणं हे खूप उत्तम गोष्ट आहे आणि या उत्तम गोष्टीकडे ह्या चांगल्या कर्माकडे कारण हे सगळे जे देवी देवता आहेत ते कोण आहेत हो? हे सगळे साधे हे नाहीत साधे माणसं नाही आहेत आपल्यासारखी तर हे कुठेतरी पवित्र आत्मे आणि पवित्र महात्मे आहेत की ज्यांना हे रूप ज्यांना हे काय म्हणतो ना आपण की त्यांना ते त्यांचं व्यक्तित्व आणि ज्या पूजेनी आणि जे अगदी परम भक्त परमेश्वराचे जसं मी म्हटलं की ब्रह्मांनी सृष्टी निर्माण केली पण प्रथम करता कोण आहे तर भगवंत आहे. फर्स्ट क्रिएटर भगवंत आहेत आणि त्यांनी त्यांच्या बेंबीतून कमळ निघून त्या कमळावरती ब्रह्मा विराजमान झालेले आहेत आणि त्या ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केलेली आहे आणि हे जग प्रत्येक जग हे परमेश्वराच्या श्वासातून निर्मिती झालेली आहे. आणि जसं मी म्हटलं की शंकराला की शंकर जिथे कुठेही जागा नाही जे स्मशानामध्ये राहतात परंतु अशा सगळ्या गोष्टींमधून गेले तरी भगवंतांचे नितांत प्रार्थना करतायत आणि भगवंतांचे अत्यंत प्रिय भक्त आहेत की अत्यंत मनोभावे भक्ती केली जाते. असे हे देवी देवता ज्यांना जपलं जातं आणि ज्यांना पूजलं जातं हे खूप चांगली गोष्ट आहे आणि पूजन हे केलं पाहिजे पण भगवंत तेच सांगताय की ही पूजा तुमची दृढ होते तुमची भक्ती दृढ होते आणि मग ही दृढ श्रद्धा ही माझ्याकडे केलेल्या तुम्ही जेव्हा मला अर्पण कराल ती पूजा आणि माझ्या भावनेने कराल तेव्हा ती निश्चित त्याला एक चांगला मार्ग मिळतो आणि ती नक्कीच एका
चांगल्या फलाकडे म्हणजे फलकृत होते आणि त्याचं जरी ते चांगल्या सकाम कर्माने केलं असेल, की एका चांगल्या फळाच्या अपेक्षेने केलं असेल, तरीही ते चांगलं कर्म केलं जातं आणि मग कुठेतरी त्या दृढ भक्तिभावाने केलं जातं. परंतु जेव्हा विष्णूची पूजा केली जाते आणि जेव्हा भगवंतांची पूजा केली जाते, यज्ञामध्ये पूजा केली जाते, हे वेदांच्या बेसनी व्हावं, वेदांच्या अभ्यासाने व्हावं. मग कुठेतरी आपलं मी माझ्या मनाला येईल तर माझे मंत्र म्हणून आणि अशी पूजा करतोय, परंतु त्याला कुठेतरी कुठेतरी आधार पाहिजे. कुठेतरी प्लीज जरा काळजी घ्या. तर कुठेतरी आधार पाहिजे, मग कुठेतरी अभ्यास पाहिजे, अध्ययन पाहिजे. वेदांचं अध्ययन श्री भागवतम मध्ये तर तुम्ही कथा खूप वाचाल, की ज्याचा अभ्यास केल्यावर तुम्ही प्रत्येक कथेमध्ये मग प्रल्हाद महाराजांचं, ध्रुव महाराजांचं, हे जे 6 गोस्वामी आहेत, श्रीरूप गोस्वामी, ज्यांनी प्रत्येक गोष्टीबद्दल इतकं सुंदर विश्लेषण केलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे हे देवी देवतांच्या पूजा केल्या जातात. हे सुद्धा एक दृढ भक्तीने केली गेली पाहिजे आणि म्हणून शास्त्रांच्या अभ्यासाने केली गेली पाहिजे. मग ती खऱ्या अर्थाने भगवंताला जाऊन मिळते आणि भगवंतांना ती भगवंतांना पूजा केली जाते आणि ते अर्पण केलं जातं भगवंतांना. यान्ति देवव्रता देवान् पितॄन् यान्ति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. पण जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जसं मी म्हटलं की इंद्राची पूजा केल्यानंतर इंद्र लोकामध्ये जन्म घेतला जातो, की स्वर्गीय लोकामध्ये, की देवी देवतांची पूजा करून फक्त पुन्हा काय आहे, पुन्हा या भौतिक बंधनामध्ये अडकायला, पुन्हा पुण्याचं माप भरलं की मग पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतायत. जे भूत आणि आत्मा, जे बघा, जे काही आपण म्हणतो ना, काही विद्या शिकून आणि काही अघोरी विद्या शिकून जे भूत आत्मा यांची पूजा करतात, ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील आणि मग त्यांना अशा प्राण्यांमध्ये, की ज्यांचे अघोरी असे काही प्रकार केले जातात आणि त्या गोष्टीने जेव्हा केलं जाते पूजा, तेव्हा त्यांना त्याच योनीमध्ये जन्म घ्यायला लागतो. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांच्या, जे पितृजनांची पूजा करून की मग पितृलोकामध्ये जन्म घ्यायला लागतो. की आपण कुणाला पूजतोय आणि काय पूजलं पाहिजे, हे शास्त्राच्या आधारे अभ्यासाने केलं पाहिजे आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. अशा प्रकारे जे शास्त्राच्या आधारे की माहितीच्या आधारे, मग कुठल्याही अघोरी विद्या, आणि आपण बघतो या छल कपट अशा या जगामध्ये आणि अशा या दांभिक जगामध्ये किती लोकांना फसवलं जातंय आणि किती गोष्टींनी, की गावोगावी तर आपण या गोष्टी की किती बळी दिले जातात, की मनुष्य बळी देण्यापर्यंत सुद्धा अजूनही मजा आले, अजूनही या गोष्टी घडतायत या युगामध्ये, की जिथे आपण बघतोय, जिथे भगवद्गीतेचं खरोखर हे म्हणजे म्हणून हे थोर महात्मे, की अगदी गावोगावी आणि खेडोपाडी हे ज्ञान जाणं आवश्यक आहे, की किती महत्वाची गोष्ट भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलेली आहे आणि या गोष्टींना खूप महत्व आहे आणि ह्या गोष्टींचा अवेअरनेस आणि त्याची हे वाढली पाहिजे, की त्याची समजून घेण्याची लोकांची आकलन शक्ती त्याप्रमाणे वाढून लोकांची वैचारिक पातळी तेवढी होण्याची खूप गरज आहे आणि याच्यासाठी म्हणून शिक्षणाचा भाग होणं, भगवद्गीता ही शिक्षणाचा एक भाग होणं, ही खूप नितांत गरज आहे आणि असं जर झालं तर मला वाटतं हे जग कुठेतरी खूप म्हणजे आपण म्हणतो ना, की एका सत्ययुगाकडे, एका चांगल्या युगाकडे जाण्यासाठी हा खूप उत्तम मार्ग हं, आहे आणि हं. याचा खूप महत्वाने विचार आणि असा विचार केला जातोय आणि आत्ताच मी मध्ये वाचलं, की अभ्यासक्रमाचा एक भाग होणार आहे. जसं मी काल उल्लेख केला होता, हं. की भगवद्गीता हा नक्की एका अभ्यासक्रमाचा भाग व्हावा आणि मुलांपर्यंत, की लहान मुलांपासून, मग जसं आपण म्हटलं, की फक्त गात्र शिणं झाली आहेत आणि फक्त 60-70 नंतर, की जेव्हा भगवद्गीता वाचायला आपल्याला दृष्टी, की बाबा डोळ्यांना दिसतंय की नाही वाचायला नीट किंवा मुखातनं उच्चार नीट येतायत की नाही, अशा वेळेला नाही हो त्याच्या वाचनाचा उपयोग. मग जेव्हा ती लहान मुलांपासून शिक्षणामध्ये आणली जाईल, तेव्हा त्याचं खूप सुंदर रीतीने त्याचं मार्गदर्शन केलं जाईल. जसं मी म्हटलं, की मी याच्या आधी मुलांचे वर्ग जेव्हा घेत होती, अत्यंत सुंदर असे अनुभव आले मला, की मुलं तर इतकी निरागस आणि सुंदर असतात, की त्यांच्यावर हे मडकं असतं हो. कुंभाराचं मडकं असतं. तुम्ही जसा आकार द्याल तसं ते मडकं फिरतं आणि तशीच खूप नितांत गरज आहे आणि म्हणून जसं या छोट्या मुलांना आहे, तशी ही मधली 16 ते 25 ही पिढी, जसं आता उमेश प्रभूजी आपल्याबरोबर आहे, जे म्हणाले, की मी कॉलेजमध्ये मी शिकतो आहे. खूप अत्यंत उपयोगी गोष्ट आहे, म्हणजे अत्यंत मार्गदर्शक. मग त्याच्यामध्ये तुमची आहे वृत्ती, की तुम्हाला काहीतरी घ्यायचंय, पण खूप चांगली भावना आहे ती आणि तीच तुम्हाला कुठेतरी अकर्माकडे नेतीये आणि तुम्ही जेव्हा या भावनेने, कृष्ण भावनेने प्रत्येक गोष्टीकडे बघाल, तेव्हा बघा तुमचं नुसतं नामस्मरणाने, मी हे तुम्हाला सांगत नाही, की तुम्ही यानी त्याच्याकडे बघा आणि तुम्ही असंच करा. हे कुणावरही कोणीही लादू शकत नाही. हा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही घ्या. तुम्ही जेव्हा नामस्मरणाला सुरुवात कराल, तुम्ही जेव्हा जपनाम कराल, खरंच तुम्हाला बघा तुमच्यामधलं ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही बघा. तुमच्यामधलं परिवर्तन तुम्ही अनुभवा. हा प्रत्येकाने घेण्याचा हा स्वानुभव आहे.
आणि प्रत्येकाने आपला अनुभव खरोखर एन्जॉय करावा, की काय तुम्हाला त्याच्यातनं आणि मग काय तुम्ही पुढे कुठल्या मार्गाला जाताय आणि तुम्हाला कुठल्या प्रकारची मनःशांती आणि काय अनुभवताय तुम्ही, हे मला तुम्ही नक्की सांगा थोडे दिवसांनी. म्हणजे माझी एवढीच भावना आहे, की मी जितकी जितकी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते आणि पुढे जाऊन तुम्ही या गीतेचा अजून जेव्हा सखोल अभ्यास कराल, तेव्हा ही भावना रुजायला खूप मदत होईल अशी मला खूप मनापासून इच्छा आहे. आणि मग कठीण आहे का हो? की म्हणजे जसं म्हणतायत, की हे अघोरी लोक आणि हे कुठली तरी पूजा करतात, स्वतःच्या मनाने सगळं करतात किंवा कुठेतरी भगवंतांच्या पूजेमध्ये सुद्धा, की तुम्ही मग ती मनापासून अभ्यासाने करणं किती गरजेचं आहे, त्याचं ज्ञान घेणं किती महत्वाचं आहे. मग हे कठीण आहे का हो? भगवंत सांगतायत हे कठीण नाहीये हो. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ती परुतं वष्णामि प्रयतात् मनः. की जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादं पान, फूल, फळ किंवा पाणी सुद्धा अर्पण केलं ना, तर ते मी स्वीकारेन हो. की मला असे हे 56 भोग दिलेत ना, एवढे नको. मी त्याचा स्वीकार करीनच. मी नाही कधीच म्हणणार नाही. कारण तुम्ही एवढं मनोभावाने, भक्तिभावाने मला अर्पण कराल. परंतु मला फक्त एक पान, फूल, फळ आणि पाणी सुद्धा अर्पण केलत ना, तरी ते मला येऊन पोहोचतं. त्याच्यावरून एक सुंदर कथा मला तुम्हाला सांगावीशी वाटते, की दुर्योधनाने श्रीकृष्णांना आमंत्रण दिलं होतं बरं का, की त्यांना त्यांच्याकडे यायचं. पण दुर्योधन कपटी ना. दुर्योधनाच्या राजकीय आणि खूप अत्यंत कपटाने भरलेल्या मनाला श्रीकृष्णांनी कधीच ओळखलेलं आणि त्यांची इच्छाही नव्हती अशा अभक्ताकडे जायची. आणि मग ते विदुराकडे जायचं ठरवतात आणि विदुराकडे जातात तेव्हा विदुर घरात नसतात, पण विदुरांच्या पत्नी घरात असतात. आणि ज्या खूप भक्तिमय असतात आणि ज्यांचं भगवंतांवर खूप प्रेम असतं आणि खूप भक्ती असते. अशा विदुरांच्या पत्नी जेव्हा भगवंतांना बघतात, की प्रत्यक्ष कृष्ण आपल्या घरी आलेले आहेत, त्या इतक्या आनंदाने भारावून जातात, की त्यांचं मन थाऱ्यावर राहत नाही, इतकं त्या भक्तिमय होऊन जातात आणि ते भगवंताला केळ देतात. एक केळं देतात. केळं देताना केळं सोलतायत बरं का. केळं सोलतात आणि जे केळं असतं ते टाकून देतात आणि साल भगवंताला देतात. बघा किती भक्ती आहे. मग तेव्हा कृष्ण म्हणत नाही, "अहो तुम्ही मला केळं दिलं नाहीये, तुम्ही ते टाकलंय." भगवंत नाही म्हणत. भगवंत सालही खातायत. कारण भगवंतांना ते प्रेमाने दिलेलं आहे. भगवंतांना जे अर्पण केलेलं आहे ते खूप मनोभावे केलेलं आहे आणि अगदी म्हणतात ना, की देहापासून, की अगदी मनापासून ते दिलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंतांना असं भक्तिभावाने दिलेलं प्रेम आणि भक्तिभावाने दिलेलं जे काही तुमचं आहे, पान, फूल, फळ आणि पाणी हे भगवंतांना अतिशय प्रिय आहे. आणि एवढीच पूजा हो भगवंत सांगतायत म्हणून मला खूप काही तुम्ही अगदी पैसा ज्यांच्याकडे आहे, मग मला तुम्ही अगदी 1 किलो पेढे, 1.25 किलो पेढे आणि मी एवढं नारळ आणि मी 11 नारळ आणि मी एवढं अहो भगवंतांना काही नकोय. तुम्ही केलत तर मनापासून कराच. भगवंत स्वीकार करतील. सगळ्या प्रार्थनेचा भगवंत स्वीकार करतील. परंतु कुठे काय, की भगवंतांना एवढं सुद्धा उपयोगी पुरेसं आहे. असं भगवंत इतकं सुंदर श्लोक आहे. प्रत्येकाने हे काही-काही श्लोक तुम्ही स्मरणात करा. तुम्ही याचं स्मरण करा आणि तुम्ही नक्की पाठांतर करायचा. खूप सुंदर आहे. त्याच्यातले 2 श्लोक तर फार सुंदर आहेत. हा एक श्लोक आणि एक शेवटचा श्लोक मी तुम्हाला सांगू इच्छिते. पुढे जाऊन म्हणतायत भगवंत, की "यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्." की हे कुंतीपुत्रा तू जे काही करतो आहेस, जे काही खातो आहेस, जे काही अर्पण करतो आहेस, दान करतो आहेस, तसेच तू जे काही तपस्या करतो आहेस, ती तू सर्व मला अर्पण कर. आणि तू मला म्हणून करावंस, की मला अर्पण कर, की कृष्णार्पणमस्तु. म्हणून आपण जी सेवा करतोय, की सर्वं कृष्णार्पणम्. की जे काही करतोय हे कृष्ण भावनेने कृष्णाला अर्पण केलं तर मला जाऊन मिळतंय आणि मग त्याचा तुला लाभ आहेच रे. तू त्याची काळजीच करू नको, की तुझी अ, यश कुठेही जात नाहीये तुझ्याकडून. फक्त तू जे करशील ते मनोभावे ते मला अर्पण कर. तू करणारी भक्ती मग सगळी माझ्याकडे येऊ दे. ती भक्ती आणि जे अर्पण केलेलं माझ्यापर्यंत पोहोचू दे. का नैवेद्य दाखवतो हो आपण? ओम प्रोक्ष प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. आपण जेव्हा म्हणतो, की भगवंताला देतोय आणि आपण अक्षरशः असं भगवंताला भरवतो, की त्या नैवेद्याला जेव्हा आपण अर्पण करतो, की भगवंताला अर्पण केलंय आपण. आणि अपानया स्वाहा, की तू भगवंता हे घे माझ्याकडून आणि हा माझ्या दिलेल्या अन्नाचा स्वीकार कर. आणि मग हे अन्न जेव्हा आपण ग्रहण करतो, त्याला एक सुंदर अशी भावना निर्माण मग तो साधा वरण-भात का असेना हो, त्याच्यामधलं जे महत्व आणि त्याच्यामधली जी भावना असते, त्या भावनेला कुठलंच तुलना नाहीये. कुठल्याच त्या भावनांशी तुलना नाही. सम्मोहं सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तू मां भक्त्या मयि तेषु चाप्यहम् मला कोणाचाही हेवा वाटत नाही
आणि मी कोणाचाही पक्षपाती नाही. मी सर्वांसाठी समान आहे. पण जो माझी सेवा भक्तिभावाने करतो, तो मित्र आहे आणि तो माझ्यात आणि मीही त्यांचा मित्र आहे. की मग तुम्ही ती मग भले पुढे जाऊन आपण एखादी अजून बघणारच आहोत, की मग भले ते वाईट अर्थाने, मग तू मला प्रिय माझ्या कुठल्या भावनेने करतो आहेस, हे महत्वाचं आहे. की तू सकाम कर्म नुसतंच कर्म करायचं म्हणून करतो आहेस, तर तू तू पुण्य काम करतोयस. पण जेव्हा तू कोणाचाही आणि माझ्याकडे द्वेष नाहीये मग. मग ते म्हणून भगवंत मी तुम्हाला म्हटलं, की जसं ब्रह्मा म्हणजे भगवंतांना ज्या रूपामध्ये स्वीकार परमात्मा, जे परमात्मा रूपामध्ये भगवंताला स्वीकारतात, त्यांचाही भगवंत स्वीकार करतायत. भगवंत कुणालाही असं अस्वीकारत नाहीयेत, कारण सगळ्यांसाठी सगळे भगवंतांसाठी सारखे आहेत. मी कोणाचा असं काही पक्षपात करत नाहीये. मी सगळ्यांसाठी समान आहे. पण जो माझी पण शेवटी भक्त. मग इथे हा जो विशेष ना खूप सुंदर असा हा तात्पर्य आहे ह्याच्यासाठी भगवंतांनी म्हटलंय. प्रभुपादांनी लिहिलंय. ते मी तात्पर्य थोडंसं वाचेन तुमच्यासाठी. आपल्याकडे वेळ आहे आज. तर मी ते तुमच्यासाठी थोडंसं वाचेन. खूप सुंदर आहे हे तात्पर्य, की विशेष का म्हटलंय मग भक्ताला. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की भगवंत मेघासमान आहे. मेघ हा सर्वत्र पाऊस पाडतो. मग तो खडक असो, जमीन असो अथवा पाणी असो. परंतु आपल्या भक्ताकडे ते विशेष ध्यान देतात. मग खडक, जमीन ह्याला सगळ्यांना देतात ते ध्यान. परंतु आपल्या भक्तांकडे मात्र विशेष ध्यान देतात. अशा भक्तांचा या ठिकाणी विशेष म्हणून उल्लेख केला जातो. हे भक्त सदैव कृष्ण भावना भावित असतात. म्हणून ते श्रीकृष्णांमध्ये स्थित असतात. कृष्ण भावनामृत शब्दच दर्शवतो की जे कृष्ण भावना भावित असतात, जे भगवंतांच्या स्थायी स्थित असलेले चालते बोलते योगीच असतात. या ठिकाणी भगवंत स्पष्टपणे म्हणतायत की मयी ते माझ्यामध्ये स्थित आहेत. मयी ते यावरून साहजिकच आहे की भगवंतही यांच्यामध्ये स्थित आहे. ही गोष्ट परस्पर पूरकच आहे. यावरून ये यथा मा प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्य. म्हणजे पुढे जाऊन की भगवंत याच्यात हे भजंती माम म्हटलंय की पुढे जाऊन भजाम्यहम पण म्हणतायत आणि आपण त्या दुसऱ्या श्लोकावरती पण येणार आहोत की योमे भक्त्या ठीक आहे याच्यातले हा खूप एक सुंदर श्लोक आहे. पण हे मी तुम्हाला या भजाम्यम की तुम्ही मनापासून जेव्हा भगवंतांच्या स्थायी तुम्ही आहात, तेव्हा भगवंत तुमच्या स्थायी आहेतच. आणि या श्लोकांचं स्पष्टीकरण या आधीच्या तांस्तथैव भजाम्यहम. जो ज्या प्रमाणात मला शरण येतो त्या प्रमाणात मी त्यांची काळजी घेतो. भगवंत आणि भक्त दोघेही चेतन असल्यामुळे हे अलौकिक असं आदान प्रदान असतं. आणि हिरा जेव्हा सोन्याच्या अंगठीत बसवला जातो तेव्हा तो अत्यंत सुंदर दिसतो. त्यामुळे सोन्याचंही सौंदर्य वाढतं. परंतु त्याचबरोबर हिऱ्याचंही सौंदर्य वाढतं. भगवंत आणि जीव दोघेही नित्य प्रकाशमान असतात. आणि जेव्हा जीव भगवत सेवा करण्यास प्रवृत्त होतो तेव्हा त्या जीवालाही सोन्याची शोभा येते. भगवंत हे हिऱ्याप्रमाणे आहेत म्हणून हा माणिक कांचन योग हा अत्यंत सुंदर असतो. मणिकांचन आपण म्हणतो ना की म्हणजे त्या सोना आणि हे हिरा की भगवंत सोन्याची उपमा देतात भक्ताला. आणि मग हिऱ्यापासून ह्या सोन्याला सुद्धा तेवढी चकाकी येते आणि या सोन्यामुळे हिऱ्याचंही सौंदर्य वेगळ्या प्रकारे खुलतं. असा हा मणिकांचन योग परमेश्वरांनी सांगितलाय की परमेश्वर म्हणून म्हणतायत की जेव्हा हा जेव्हा भक्त बनतो की माझ्या भजनामध्ये तू मग्न आहेस तेव्हा मीही तुझ्या स्थायी स्थित आहे. आणि मग सुदाम्याचं उदाहरण जे भगवंतांचे अगदी परम सखा. मग तो गरीब असो श्रीमंत असो सगळे सगळे स्थायी त्यांच्या स्थायी सगळे एक आहे तो. जरी त्यांचा तो गरीब सखा असला तरी त्यांच्या ठाई त्यांच्या मनाच्या ठाई तो, कारण तो पूर्णपणे भगवंतांशी एकरूप होता. जरी तो सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये दोघं बरोबर शिकत होते. गरीब हा ब्राह्मण होता सुदामा, परंतु भगवंताला कधी त्यांनी विसरले नाही. सुदामा कधी भगवंताला विसरला आणि भगवंतही सुदामाला विसरले नाहीत. कारण जेव्हा सुदामा भगवंतांकडे येतो तेव्हा सुंदर प्रकारे स्वागत करतात आणि भगवंत स्वतः त्याची पादपूजा करतात. आपल्या मित्राची इतकं सुंदर प्रमाणे भगवंत बघा की जी भावना, जसं मी आधी म्हटलं की ज्या भावनेने प्रतिक्रिया की भगवंत रेसिप्रोकेटिंग आहे. तुम्ही जसं शिशुपालाने द्वेष केला त्याच भावनेने त्यांचा नाश केला गेला. पण परम सखा जो सुदामा आहे तेच सखत्व तेच साख्यत्व भगवंतांनी सुद्धा दर्शवलेलं आहे. अपि चेत सुदुराचारो भजते मामन्यक भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो हि सहा. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानलं पाहिजे. वाल्याचे वाल्मिकी हे एक सुंदर उदाहरण मला आठवतं.
आणि इथे काही मी तुम्हाला याचा संदर्भ देईल. परंतु काही ऋषी म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, की मी तुम्हाला ती कथा सांगितली नाही. मला वाटतं एक मिनिट हां. त्या दिवशी मी ती कथा ऋषींचीच कथा आहे ती आणि खूप सुंदर. तर मी तुम्हाला ती कथा सांगेन. पुढच्या अध्यायाला संदर्भ आहे तो. तर मी ती कथा सांगेन, की ज्याच्यामध्ये की जरी त्यांनी वाईट कर्म जसं वाल्या-कोळ्यासारखंच आहे ते, की जरी स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या मुलांचं पोट भरण्यासाठी तो असा वाईट मार्ग त्यांनी अवलंबला होता. परंतु जेव्हा त्याला विचारलं गेलं, जेव्हा नारद मुनी भेटतात आणि विचारतात त्याला, की "तू जाऊन विचार, की तुझ्या आईला विचार, तुझ्या वडिलांना विचार, तुझ्या पत्नीला, मुलाला विचार, की तुम्ही सगळे माझ्या पापामध्ये वाटेकरी आहात का माझ्या? मी हा जो वाटमारीचा व्यवसाय करतोय, मी वाटमारी करून लोकांना लुटतो आणि त्याच्यावरती आपलं घर चालवतोय. या सगळ्या माझ्या पापामध्ये तुम्ही आहात का सामील? ते सगळे अलिप्त, ते सगळे नाही म्हणतात. आणि तेव्हा मग त्यांना उपरती होते आणि तेव्हा नारद मुनी सांगतात, की "बघ तुझ्या पापाचा भागीकरी हा तुझं सगळं त्यांना हवंय, पैसा हवाय, तुझं सगळं त्यांना हवंय तू दिलेलं. पण तुझं पाप नाही, तुझ्या पापामध्ये ते वाटेकरी नाहीयेत." आणि मग कुठेतरी उपरती होऊन वाल्याचे वाल्मिकी आणि मग तप, ज्ञान करून मग अशांना संत मानलं पाहिजे. जरी ते वाईट कृती करत असले तरी ते भक्ती मार्गाला लागलेले आहेत आणि अशा भक्ती मार्गाला लागलेले हे संतच महात्मे. मग ते वाईट, मग जसं मी म्हटलं, ते कर्म त्यांना तेवढं त्या कर्माचं हे मिळतं, परंतु कुठेतरी भक्ती मार्गावर राहिल्यावर त्याचं मोशन म्हणजे त्याचं पूर्णपणे मोक्षण होतं आणि पूर्णपणे ऱ्हास होतो आणि त्या कुठेतरी त्यांना सन्मार्गाला लागायला, कुठेतरी त्यांना चांगल्या मार्गाला, की इतकं तप आणि साधना केली जाते त्याच्यासाठी आणि मग ते कुठेतरी मोक्षाच्या मार्गाला, की ज्यांना पूर्णपणे भक्ती मार्गावर राहून अकर्मामध्ये जे पूर्णपणे आपल्या स्वतःला झोकून देतात, की ज्यांना या भौतिक जगातून मुक्ती मिळवायची असते आणि ज्यांना मोक्षाचा मार्ग नंतर पुढे जाऊन मिळतो, की अशा मार्गावरती ज्यांना भक्ती जेव्हा अकर्म करता आहेत, त्यांना नक्कीच या भौतिक सृष्टीमध्ये मग परत यावं लागत नाही, हे भगवंत स्पष्ट करतात. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छन्ति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंतीपुत्रा, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही हे धैर्याने सांग. की माझ्या भक्ताचा कोण आहे तिथे? प्रल्हाद महाराज येथे, की नरसिंहाचा अवतार घेतात भक्ताच्या रक्षणासाठी. कारण जो माझा भक्त आहे, जो माझ्या भक्तीमध्ये रममाण झालेला शुद्ध भक्त आहे, त्याचा नाश होत नाही, त्याचं रक्षण तो जरी प्रल्हाद महाराज जरी प्रत्येक दिवशी मरणाला सामोरे जात होते, तरीही कधीही त्यांना मरण आलं नाही, कारण भक्त रक्षण करत होते. की अगदी तेलाच्या कढईमध्ये टाकलं तरी तिथे भगवंत झेलत होते, की दरीमध्ये फेकून द्यायचं म्हटलं तरी भगवंत झेलत होते. कुठल्याही सापांमध्ये टाकलं, कुठल्याही वाईट राक्षसांमध्ये टाकलं तरी भगवंत त्याचं रक्षण करत होते. कारण भक्तीचं रक्षण करत होते, शुद्ध भक्ताचं रक्षण करत होते. आणि म्हणूनच माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही हे धैर्याने सांग, की म्हणून तू इतकी भक्ती कर माझ्यावर, की त्यामुळे तुझा नाश, की शुद्ध भक्ताची म्हणूनच अधर्माचा नाश झालेला आहे. आणि तू चिंताच करू नको, तू फक्त युद्ध कर, तू माझ्यासाठी युद्ध कर. आणि म्हणूनच हे युद्ध तू कुठल्या कर्माने कर तर अकर्माने, की कृष्ण भावनेने कर, तू माझ्यासाठी हे युद्ध करतोयस, ही भावना मनामध्ये जाते. ते पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या रूपातनं, वेगवेगळ्या संदर्भातनं भगवंत पुन्हा पुन्हा अर्जुनाला सांगतायत. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापनोयनः नयः स्त्रियो वैश्यस्तथा शूद्रास तेऽपि यान्ति परां गतिम्. हे पृथाच्या पुत्रा, पृथा म्हणजे कुंती, आणि कुंती ही श्रीकृष्णांची बहीण, की ह्याला म्हणून पृथाच्या पुत्रा असं म्हटलेलं आहे. जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य, व्यापारी म्हणजे स्त्रिया, वैश्य असो, शूद्र असो, सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. आणि म्हणूनच तो कुठल्याही विभागातला असू दे, कुठल्याही गणातला, की जी विभागणी केलेली आहे भगवंतांनी, कर्माने जी विभागणी केलेली आहे आणि जो वर्णाश्रम केलेला आहे, या वर्णाश्रमामधला कुठलाही धर्म असू दे, मग तो क्षत्रिय धर्म असू दे, वैश्य धर्म असू दे, क्षुद्र धर्म असू दे किंवा ब्राह्मण धर्म, तर मग तो सकाम जो चांगल्या भावनेने, सात्विक भावनेने माझ्याकडे वळतातच आहेत, भक्तिभावाकडे. परंतु पुन्हा ते कसं वैराग्य हवं? ते फलगू वैराग्य नकोय, ते युक्त वैराग्य हवंय. फलगू वैराग्य, की तुम्ही नुसतंच दाखवायला, जसं शो बॉटल स्पिरिच्युअलिझम म्हटलंय प्रभुपादांनी, या टर्मला त्यांनी ही इन्व्हेंट केलेली टर्म आहे, शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, की फक्त दाखवण्यापुरती आहे. आणि मग हे फक्त दाखवण्यापुरती नको,
तर तुम्ही शुद्ध भक्त जेव्हा, तर हे कुठल्याही असू दे, कुठल्या वर्णाश्रमामधल्या कुठल्याही धर्माचे असू दे, ते माझ्या सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. आणि म्हणून भगवंत शेवटी सांगतायत, हा खूप सुंदर श्लोक आहे, जो प्रत्येकाने नक्की मेमोराइज करावा आणि खूप सुंदर असं याचं पठण करावं. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तैव मात्मानं मत्परायणः. आपले चित्त नेहमी माझ्या चिंतनात गुंतून राहा, नमस्कार कर, माझी उपासना करा, माझ्यात पूर्णपणे लीन होऊन तू माझ्याकडे नक्की येशील. दोन हात तिसरं मस्तक आत्मनिवेदनम. तू जो नमस्कार करशील तो मला पोहोचू दे आणि माझ्या चिंतनामध्ये तू गुंतून राहा, मला नमस्कार कर फक्त. खूप काही भगवंत सांगत नाहीये. जसं फलम पुष्पम तोयम म्हटलंय ना, पत्रम पुष्पम फलम तोयम, तसं भगवंत म्हणतायत की तू तेवढं अर्पण कर, मला मिळतंय ते. आणि जे कर्म करशील ते मला अर्पण कर, मला नमस्कार कर, आणि ते तू माझा नक्की होशील आणि तू माझ्याकडे नक्की येशील. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत या सुंदर अशा सामसुंदर रूपामध्ये, श्यामसुंदर अशा मनुष्याच्या रूपामध्ये. जेव्हा भगवंतांचा दृष्टांत होतो भक्तांना, तेव्हा भगवंतांचं नक्की जाणकार म्हणजे ते आत्मसाक्षात्काराचं ज्ञान होतं की भगवंत हे मूळ कारण आहेत, कारणाचं परम कारण भगवंत आहेत. आणि ज्यांना हा साक्षात्कार होतो ते कुठेतरी त्या भगवंतांच्या दिशेने, भगवंतांकडे जाण्याच्या दिशेने ती वाटचाल करत असतात. तू माझ्याकडे नक्की येशील, तू नमस्कार कर, या भौतिक जगामध्ये तुला परत यायचं नसेल, जन्म मृत्यू जरा व्याधीच्या या चक्रामध्ये अडकायचं नसेल, ती सायकल वरून खाली खालून वरती पुन्हा होतच राहते. आणि म्हणूनच तू फक्त जे कर्म करशील ते मला अर्पण कर, असं भगवंत सांगतायत. अशा प्रकारे या 9व्या अध्यायाला, या भक्तिरूप अशा अध्यायाला आपण आज समाप्ती केलेली आहे. आणि भगवंत भक्तीचा हा अध्याय परत भक्तीचं हे गुणधर्म सांगतायत. अशा प्रकारे 9व्या अध्यायाची समाप्ती इथे होतीये. भागवत ऐश्वर्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, जे राजगुह्यम, शरीर नाही आत्मा आहोत, आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, आणि तू ईश्वर भक्त हा ईश्वरमय म्हणजे परमेश्वराचा अगदी शुद्ध भक्त आहेस, हे परमेश्वर अगदी सांगतायत स्वतः प्रत्यक्ष, की तू कसा हो भक्त आणि काय देशील तर मला पूर्ण मिळेल ते, हे भगवंतांनी स्पष्टपणे इथे स्पष्ट केलेलं आहे. तू जाण्याचे, कृष्णाकडे जाण्याचे मार्ग बघ, की कशा प्रकारे तू माझी प्रार्थना पूजा करू शकतील आणि मग या भक्तीची गोडी कशी असेल, अशा प्रकारे भगवंतांनी या सगळ्या या श्लोकांमधून त्याचं वर्णन केलेलं आहे. हरे कृष्ण. कोणाला काही असेल, शंका असतील तर प्रत्यक्ष जरूर विचारा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही आहेत का शंका प्रभूजी? कोणाला विचारायचंय काही? अच्छा, अंजली माताजी, तुम्हाला मला ते प्राकृत देह, तर याच्याबद्दल नक्की मी माहिती आणली आहे तुमच्यासाठी. तर कारण मी थोडंसं अजून विश्लेषण कसं होतं, की आपण जे त्या दिवशी बघत होतो, हे मुख्य म्हणजे मी तुम्हाला घेऊन जाईन 8.3 श्लोकाच्या संदर्भात होतं. आहात ना तुम्ही अंजली माताजी? हरे कृष्ण. प्रयत्न केलाय मी. आमच्या एक दीप्ती माताजी म्हणून आहेत, त्यांचा बराच पुढे जाऊन पण अभ्यास आहे याच्यावरती सखोल. तर खूप खोलामध्ये त्यांनी न जाता थोडा संदर्भ दिलेला आहे. तर या 8.3 श्लोकाच्या संदर्भात मला आठवतं तुम्ही विचारलेलं. अक्षरम ब्रह्म, श्री भगवान वाच, अक्षरम ब्रह्म परम स्वभावो अध्यात्मत्तमुच्यते भूतभावो भावोद्भव करो विसर्गः कर्म संहिता. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले आहे आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म. मग ते जो कर्म करतोय त्याला अध्यात्म म्हणजे नित्य स्वभावाला अध्यात्म म्हटलंय. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म. मग ह्याच्या संदर्भ द्यायचा तर मी तुम्हाला तो ह्याच्यावर पण पाठवतीये. तर हा सांख्य योगाशी निगडित आहे आणि त्यांनी जसं ज्या समजवलं त्याच प्रकारे मी थोडंसं समजावू पाहते तुम्हाला, की हे जे कर्म म्हणजे हा जो देह बनलेला आहे हा 24 गोष्टींनी, आणि ह्या 24 गोष्टी काय आहेत तर त्याच्यामधल्या 23 गोष्टी ह्या निगडित आहे आणि पुरुष ही 24वी आहे की जो परमात्म्याशी निगडित आहे. आणि हे 23 काय तत्व आहेत तर एक आहे तो पुरुष म्हणजे आत्मा, आणि बाकीचे तत्व जे आहेत ते अंतःकरण, ज्याच्यातलं मन बुद्धी अहंकार, त्याच्यानं ज्ञानेंद्रिय जी नासिका जिव्हा नेत्र त्वचा आणि कान, त्याच्यानंतर कर्मेंद्रिय पाय हस्त म्हणजे हात,
त्याच्यानंतर उपस्थ पायू वाक, म्हणजे हे जे कर्मेंद्रिय, जी कर्मेंद्रिय आपल्याली पोट आणि त्याच्यानंतर जे काही ज्यांनी फंक्शनिंग केलं जातं ती सगळी हे आहेत. त्याच्यानंतर आपली जी तन्मेंद्रिय म्हणजे काय, की ज्याच्यानी म्हणजे आपल्या या इंद्रियांनी महाभूत आणि जी पंचतत्वाशी निगडीत आहेत, गंध, रस, रूप, स्पर्श आणि शब्द जी मुखातनं बोलली जातात, जिव्हेतनं बोलली जातात, त्वचेला जो स्पर्श होतो, जे डोळ्यांनी रूप बघितलं जातं, जो रसाचा काय म्हणतो ना आपण, की गंध ह्याचा वास घेतला जातो आणि कानावर ज्या प्रकारचं ज्ञान मिळतं. तर या प्रकारे ही तन्मेंद्रिय म्हटली आहेत. आणि पंचमहाभूत सर्वात शेवटी, की जी पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. आणि मग या प्राकृत देहामध्ये माताजींनी सांगितलं त्याप्रमाणे, की जास्त बाकी तत्वांपेक्षा जास्तीत जास्त पृथ्वी तत्वाचा हा जास्त प्रकारे भाग असतो त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे या प्राकृत देहाची उत्पत्ती झालेली असते. या प्रकृतीपासूनच हा देह, परंतु या देहाला अशा प्रकारे म्हणजे या देहाचं ज्ञान, तत्वज्ञान पुढे जाऊन हे सांगते, की या तत्वांनी बनलेला असतो. येते माताजी लक्षात? थोडं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला. हरे कृष्ण. तुम्ही अनम्यूट आहात माताजी. म्यूट आहात, सॉरी. मी तुम्हाला ते पाठवते, पण ती क्लिप आहे छोटी, ती पाठवते. माताजी, सांख्ययोग म्हणजे काय? सांख्ययोग म्हणजे आपण जे दुसरा अध्याय शिकलो, सांख्ययोग हे तुम्हाला आत्मा आणि शरीर यांचा संबंध दाखवतो माताजी. आपण हा शरीर माता नाही, आपण आत्मा आहोत. हे सांख्ययोग माताजी. माताजी मला कळलं आता. प्राकृत म्हणजे इन शॉर्ट एकदम म्हणजे नॅचरल, एक्झॅक्टली माताजी, नैसर्गिक. अगदी बरोबर. जी तत्व दाखवली आहेत ती अगदी नाही, अगदी बरोबर. अगदी बरोबर. हम्म. म्हणजे सिंपल शब्दात सांगायचं तर ते, पण हे तात्विक शब्दामध्ये थोडंसं अजून सखोल हा, ते एवढं आहे. आणि तुम्ही प्राकृत मधलं त्याच्यासाठी जरा 8 पूर्णांक तुमच्याकडे माताजी आहे का? कळलं भगवद्गीता जशी कळलं आहे तशी काढलं मी. हो हो हो, आहे ना माताजी? आहे त्याचं तात्पर्य पण आहे. मी पूर्ण पाहिलं, वाचा. आता लगेच वाचलत पाहिलं. ना लगेच? तर या ओके. 8.3चं तात्पर्य वाचा. तुम्हाला अजून ते तुम्ही आता बोलल्याबरोबर मी लगेच काढून पाहिलं. ओके ओके. आणि म्हणूनच तुम्ही सांगता सांगता माझ्या डोक्यात आलं, की त्याचा शॉर्ट मध्ये नेचरल, आलं नैसर्गिक. लक्षात ना तुम्हाला? हा, म्हणजे प्राकृत हे हो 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 प्रकृतीचं नेचर, बरोबर हो ना? तर हो ठीक आहे. हो तुमचं संशय म्हणजे कळ. तुमचं हे दूर झालंय ना, तुमची तुमचा डाऊट होता तो. हो माताजी, ठीक हरे आहे. कृष्ण. हो, हरे कृष्ण, हरे कृष्ण. अजून काही आहेत का कोणाला प्रश्न? मी प्रार्थना म्हणतेय. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.